राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाचे वृत्त समजताच हिंगोली जिल्ह्यातील परजणा गावात शोककळा पसरली आहे. आज परजणा ग्रामपंचायत आणि समस्त गावकऱ्यांच्या वतीने लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अजितदादा पवार यांच्या अकाली जाण्याने महाराष्ट्राच्या विकासाचा एक भक्कम आधारस्तंभ कोसळला असल्याची भावना परजणा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. यावेळी आयोजित शोकसभेमध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादांचे नेतृत्व हे राज्याला दिशा देणारे होते. त्यांच्या निधनाने कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे, असे सांगत गावकऱ्यांनी त्यांचे स्मरण केले. समस्त परजणा ग्रामस्थांच्या वतीने यावेळी 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV न्यूज मराठी, वसमत, हिंगोली.